नमस्कार, मल्हार टी व्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. बहुचर्चित RPL अर्थात रोटरी प्रीमियर लीगच्या दुसऱ्या हंगामासाठी खेळाडूंची ऑप्शन प्रक्रिया नुकतीच झाली. यावेळी स्पर्धेच्या सन्मानचिन्हाचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते प्रत्येक संघाच्या कर्णधाराला टी शर्ट देण्यात आले. खांदा कॉलनीमधील रोटरी कम्युनिटी सेंटरमध्ये झालेल्या या ऑक्शन सोहळ्याला डॉक्टर प्रमोद दिवेकर, सुबोध जोशी, गणेश कुडाळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. TIPL सौजन्याने आयोजित करण्यात आलेल्या रोटरी प्रीमियर लीगमध्ये 6 संघ सहभागी झाले असून ही स्पर्धा नोव्हेंबर महिन्यात नवीन पनवेल येथील राजीव गांधी मैदानावर खेळली जाणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भाजप रोहा तालुक्याच्या वतीने भाटे वाचनालयात मंगळवारी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये रोहेकरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या शिबिराला भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. या शिबिरात तब्बल 121 जणांनी रक्तदान केले. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष सोपान जांभेकर, युवा मोर्चा दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष अमित घात, तालुका उपाध्यक्ष शिवाजी जाधव, महेश ठाकूर यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील रेशन धान्य दुकानांना ISO मानांकन देण्याची योजना जिल्हा पुरवठा विभागाकडून राबवण्यात येणार आहे. रेशन धारकांना चांगली सुविधा मिळावी यासाठी हे प्रयत्न केले जात असून रेशन दुकानांची तपासणी करून दुकान चालकांना मार्गदर्शनही करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यात जिल्ह्याच्या 15 तालुक्यातील प्रत्येकी 10 दुकानांचा या योजनेत समावेश आहे. त्यामुळे रेशन दुकानातील अस्वच्छता, नेट कनेक्टिव्हिटीचा अभाव, रेशनधारकांना दिली जाणारी वाईट वागणूक, कोणत्या योजनेअंतर्गत किती धान्य प्राप्त झाले याची माहिती फलकावर असेल. तसेच दुकानातील उपलब्ध धान्याची आवक जावक, उपलब्ध साठा याचीही माहिती या बोर्डावर लिहिण्यात येणार आहे. ग्राहकांना या सर्व सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या रेशन दुकानांना ISO मानांकन प्राप्त होणार आहे. त्या दृष्टीने जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रेशन दुकान चालकांनीही तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यानंतर त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आवाज ऐकायला येणार आहे. कारण चंद्रपूर येथे आलेल्या राज यांना भाजप नेते आणि मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी एक खास गिफ्ट दिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे भाषण ऐकू येणारी एक खास भेटवस्तू मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना दिली आहे. तसेच एक स्केच आणि एक पत्र प्रेम करून देण्यात आले आहे. त्यासोबत राष्ट्रध्वजाचे सन्मान चिन्ह देण्यात आले आहे. या सन्मान चिन्हामध्ये पंतप्रधान मोदींचे एक रेकॉर्डेड घोषणा ऐकू येत आहे. पनवेल रेल्वे स्थानकाबाहेर 15 सप्टेंबर रोजी रात्री घडलेल्या प्रियांका रावत या महिलेच्या हत्या प्रकरणाचा छडा लावल्यानंतर यात सामील असलेल्या प्रियांकाचा पती देवव्रत सिंग रावत, त्याची प्रेयसी निकिता मतकर, तिचा साथीदार प्रवीण घाटगे तसेच तिघे सुपारी किलर अशा एकूण 6 जणांना खांदेश्वर पोलिसांनी अटक केली आहे. प्रियांकाचा पती देवव्रत सिंग रावत याचे निकिता मतकर हिच्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र प्रेमात प्रियांका अडसल ठरत असल्याने तिचा कायमचा काटा काढण्यासाठी त्यांनी प्रियांकाची सुपारी देऊन तिची हत्या करण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान प्रियांकाच्या हत्येनंतर पोलिसांनी सखोल तपास करून देवव्रत सिंग, निकिता मतकर आणि प्रवीण घाटगे या तिघांना अटक केली. त्यानंतर पोलिसांनी त्यांची अधिक चौकशी करून बुलढाणा येथून रावत राजू सोनोने, दीपक दिनकर लोखंडे आणि पंकज नरेंद्रकुमार यादव या तिघांना अटक केली आहे. तिघेही सुपारी किलर मुंबईत सराईत गुन्हेगार असून पाचोरा येथील एका फायरिंगच्या गुन्ह्यात फरारी आहेत. प्रसिद्ध पर्यटन स्थळ माथेरान आणि अष्टविनायकांपैकी एक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली शहरात पिसाळलेल्या भटक्या आणि जखमी कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. पिसाळलेल्या कुत्र्यांनी माथेरानमध्ये एकाच दिवशी 11 तर पालीमध्ये आठवड्याभरात 10 जणांना चावा घेतला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. माथेरानमध्ये मोकाट कुत्र्यांच्या उपद्रवामुळे स्थानिकांना तसेच पर्यटकांना फिरणे अवघड झाले आहे. पिसाळलेल्या 2 कुत्र्यांनी मंगळवारी 11 जणांना चावा घेतला. याआधी सोमवारी दिवसभरात 8 नागरिकांना तसेच एका गायीला पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतला होता. जखमींवर BJ हॉस्पिटलमध्ये प्राथमिक रेबीज प्रतिबंधक उपचार करून घरी सोडण्यात आले. यातील वैशाली उतेकर या महिलेस जास्त प्रमाणात दंश असल्याने त्यांना अधिक उपचारासाठी MGM रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. तसेच पालीतही कुत्र्यांची दहशत दिसून येत असून पिसाळलेले कुत्रे झुंडीने फिरत असतात. या उपद्रवी कुत्र्यांमुळे लहान आणि शाळकरी मुले, वृद्ध आणि महिलांना
रस्त्यावरून चालणे कठीण झाले आहे. त्यांच्या नगरपंचायतीचे बंदोबस्त करावा अशी मागणी जनतेतून होत आहे. विविध कायदेशीर बाबींचा तिढा सोडवून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी शिंदे फडणवीस सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली 6 जणांची मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या समितीला मान्यता दिली आहे. या समितीमध्ये महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, बंदरे मंत्री दादा भुसे, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, उद्योग मंत्री उदय सामंत यांचा समावेश असणार आहे. ही समिती राज्य मागासवर्ग आयोगाकडून मराठा समाजाची सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थिती तसेच इतर संलग्न बाबींबाबत अहवालातील शिफारशींवर वैधानिक कारवाई करणार आहेत. यामुळे येत्या काळात मराठा आरक्षणाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. पनवेल महापालिकेला सँडूज अँड अमेरिकर्स कंपनीने एक रुग्णवाहिका दिली आहे. बेसिक लाईफ सपोर्ट ही रुग्णवाहिका कंपनीच्या 2022-2023 सामाजिक CSR फंडमधून देण्यात आली आहे. यावेळी आयुक्त गणेश देशमुख, उपायुक्त सचिन पवार, उपायुक्त कल्पिता पिंपळे, सहाय्यक आयुक्त डॉ वैभव विधाते, वाहन विभाग प्रमुख राजेश डोंगरे यांच्यासह सँडूज अँड अमेरिकर्स कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते. दरम्यान पनवेल महापालिका क्षेत्रातील आरोग्य सुविधांमध्ये वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून आयुक्त गणेश देशमुख विविध उपाययोजना राबवत आहेत. सध्या महापालिकेकडे स्वमालकीच्या 3 रुग्णवाहिका असून CSR फंडातून आजपर्यंत दीपक फर्टिलायझर्स अँड पेट्रोकेमिकल्स कंपनी, आदित्य बिर्ला कंपनी, युनायटेड ब्रेवरीज प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, सँडूज अँड अमेरिकर्स इंडिया फाउंडेशन यांच्याकडून 4 रुग्णवाहिका देण्यात आल्या आहेत. कर्जत तालुक्यातील नेरळ येथील एका महिलेने भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाबद्दल अपशब्द आणि अवमानकारक पोस्ट फेसबुकवर केली होती. सदर प्रकरणामध्ये पोलिसांनी संबंधित आरोपींना अद्याप अटक केलेली नाही, त्यामुळे मुख्य आरोपीच्या अटकेसाठी बौद्ध समाजाचा तहसील कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात येणार आहे. त्याबाबत कर्जत पोलीस उपाधीक्षक यांना निवेदन देण्यात आले असून या मोर्चासाठी कर्जत तालुक्यातील आंबेडकरी जनता सहभागी होणार असल्याने पोलीस बंदोबस्त कर्जत शहरात वाढवला जाण्याची शक्यता आहे. पोलिसांना निवेदन देताना ॲडव्होकेट कैलाश मोरे, सुभाष गवळे, राहुल डाळिंबकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. जळगाव येथे पाळधी शासकीय विश्रामगृहाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण झाले. यावेळी त्यांनी गेल्या 2.5 महिन्यात केलेल्या कामामुळे जनतेने आमच्या बाजूने कौल दिला आहे. शिवसेनेने 2019 असंघाशी संघ केला होता. अजूनही आम्ही महाविकास आघाडीमध्ये राहिलो असतो तर बोटावर मोजायलाही शिवसेना शिल्लक राहिली नसती असा दावा केला. तसेच महाविकास आघाडीने गेल्या 2.5 वर्षात जेवढे काम केले नाही तेवढे काम आम्ही अवघ्या 2.5 महिन्यात केले, त्यामुळे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला मोठे यश मिळाले. ही तर केवळ झाकी आहे, पिक्चर अजून बाकी आहे, असेही मुख्यमंत्री शिंदे म्हणाले आहेत. पत्राचाळ घोटाळ्यात आता मोठा ट्विस्ट आला आहे. ईडीने दाखल केलेल्या आरोपपत्रात माजी मुख्यमंत्र्यांचा उल्लेख असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे आता पत्राचाळ घोटाळ्यात कोणत्या माजी मुख्यमंत्र्यांचा हात आहे याबाबत चर्चा सुरू झाली आहे. पत्राचाळ घोटाळ्यात नवनवीन खुलासे होत आहेत. ईडीने त्यांच्या आरोपपत्रातून 2 गोष्टी समोर ठेवल्या आहेत. यामध्ये 2006-2007 या काळात तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री आणि एक माजी मुख्यमंत्री यांच्यात बैठक झाली होती. या बैठकीनंतर गुरु आशीष कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून राकेश वाधवान यांना पत्राचाळीचा विकास करण्यासाठी आणण्यात आले होते. त्यानंतर यामध्ये 1,034 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचे ईडीच्या आरोपपत्रात नमूद करण्यात आले आहे. सिडको निर्मित खारघर शहरात काही ठिकाणी रस्त्याचे डांबरीकरण झाले होते, परंतु कामाचा दर्जा एवढा निकृष्ट की प्रत्येक पावसाळ्यात मुख्य आणि अंतर्गत रस्त्यांवर खड्डे पडतात. या संदर्भात भाजपच्या वतीने वेळोवेळी निवेदने आणि पाठपुरावा केला जातो. यावर तात्पुरती डागडुजी केली जाते, मात्र थोड्याशा पावसात पुन्हा रस्त्याची दुर्दशा होत असते. त्यामुळे भाजप खारघर तळोजा मंडळाचे पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी सिडकोचे कार्यकारी अभियंता गिरीश रघुवंशी यांची भेट घेऊन त्यांना परत एक निवेदन दिले. तसेच खड्डे न बुजवल्यास आंदोलनाचा इशारा शिष्टमंडळाने दिला आहे. यावेळी भाजपचे खारघर मंडळ अध्यक्ष ब्रिजेश पटेल, माजी नगरसेवक निलेश बावीसकर, रामजी बेरा, माजी नगरसेविका नेत्रा पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. डबर खाडीची वाहतूक करणारा डंपर दुचाकीवर पलटी झाल्याने दुचाकीस्वार तरुण जागीच ठार झाला असून डंपर चालक केशव सोनू चव्हाण याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हा अपघात सावरोली खारपाडा मार्गावर लोहब गावानजीक
मंगळवारी घडला. किशोर सुरेश मालकर हा दुचाकीवरून माडप येथून निघाला होता. त्यावेळी लोहब गावानजीक पाताळगंगा औद्योगिक वसाहतीच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपर चालकाचे नियंत्रण सुटल्याने डंपर दुचाकीवर पलटी झाला. किशोर मालकर हा डंपर आणि डबर खाली दबला जाऊन जागीच ठार झाला. किशोरचा मृतदेह शवविच्छेदनासाठी चौक ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आहे. तसेच डंपर चालक केशव याने मद्यपान केल्याचा संशय असून त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.